कल्याण समितीचे बेळगाव दक्षिण मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रमाकांत कोंडुस्कर यांनी आज सकाळी न्यू एसपीएम रोडवरील शिवसेना रिक्षा स्थानकापासून प्रचाराची सुरुवात केली। एपीएमसी रोडवरील शिवसेना रिक्षा स्थानकावरील रिक्षा चालकांची भेट घेऊन समितीला मतदान करण्याचे आवाहन कोंडुस्कर यांनी यावेळी केले। यावेळी रिक्षा चालकांनी रमाकांत कोंडुस्कर यांचे स्वागत केले। त्यानंतर त्यांनी समर्थकांसह शास्त्रीनगर येथील सर्व क्रॉस फिरून पाटीदार भवन भागातील सर्व क्रॉस, संत सेना रोड, हुलबत्ते कॉलनी परिसरात पदयात्रा केली। सायंकाळी महात्मा फुले रोड येथील बँक ऑफ इंडिया येथून प्रचार यात्रेला सुरुवात करून बुरजाई गल्ली, कोरे गल्ली, मिरापूर गल्ली, कचेरी गल्ली, हट्टीओळी गल्ली, भोज गल्ली, मेलगे गल्ली, जेड गल्ली, अलवन गल्ली, पीके क्वार्टर्स मार्गे बॅरिस्टर नाथपै चौकात पदयात्रेची सांगता करण्यात आली। पदयात्रेत या भागातील पंच मंडळी, युवक मंडळाचे पदाधिकारी व सदस्य, महिला मंडळाच्या सदस्या तसेच समिती कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते।